कामं आटपली आणि म्हणूनच तर म्हणाला कुठेतरी एकांत मिळावं यासाठी या निसर्गाच्या सानिध्यात आहे. खरंच सुंदर नाटक. प्रतीक्षा हरमलकर या आमच्या भगिनीनं माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमूल्य 100 रुपयांचं पार्सल आहे. प्रतीक्षा हरमलकर हिला माऊली उदंड आयुष्य देव अशी ईश्वराची प्रार्थना करते. आमच्या भगिनीने दिलेले हे पारितोषिक केवळ पारितोषिक नसून तिचा आशीर्वाद असं समजून या पारितोषिकाचा आनंद असं वाटतं. इथं आल्यानंतर मन एवढं स्वच्छाने वाटतं ना की असं वाटतं या सहसा त्याग करून यांना कुठेही जावं. पान दूर वरतर पाहिलं असेल तर हिरव्यागार असं वाटतं की अंगच होतं द्यावं आणि निसर्गाचा लेखा घटकान घटका असाच प्राचीन करावा. त्याहीपेक्षा चातक चक्रवात चंडोल यासारखे सारे पक्षीराज सारे जण आपापल्या परीने गात आहेत. जिथं ही गाणं पाहताना संचलितपणे विहार करतायत ना तेणे करून तो कसलाच भय नाहीये हे मात्र निश्चित झालं. पण हो का तरी या निसर्गाच्या वनराजाला पाहिल्यानंतर असं वाटू लागलं या वनराजाच्या प्रेमातच पडावं. हो आणि या वनराजाला पाहिल्यानंतर मन माझं वेगळं फक्त एकच सांगून जात काय बरं असेल माझ्या मना वनराज हा भरला. माझ्यासोबत लग्न
मला आवडलं. सोबत मी घेऊन जाणार पक्का निर्णय. काय बोलता? ना ओळखी ना पण आपल्याकडे परिचय सुद्धा मला नाही. असं माझ्यासारखी आपल्या इकडे एकांत स्थळी पाहिलं पाहिल्यानंतर ही तुमच्या मनात इच्छा निर्माण हवी. कोणात आपण रक्ताक्ष म्हणतात मला. हे पहा झाले तेवढी थट्टा मस्करी पुरे झाली. माझं माझं पण मला जायला हवं. तुला वाटत आहे प्रत्येक व्यक्ती जे काही स्वप्न पाहतो ते स्वप्न सत्यात उतरतो अशाचा भाग नाही. आणि मी तुम्हाला सांगते माझी प्राप्ती करणं हे तुमचं स्वप्नच राहणार आहे. मग मी तुम्हाला एकच सांगेन शिवाने पौड हरणीच्या जायच्या मोसावरती भूक भागवावी हा निसर्ग नियम झाला. परंतु हरी तुला जगण्यासाठी धडपड असते. सेवा जरी समोर दिसला तरी त्या मान सेवाची समजण्यात येत नाही. वासनेनं मनानं झालेल्या रक्ताच्या हात करण्यासाठी